नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आता आपल्या शेतात आलो आहोत. हे बघा कांद्याचं रोप आणि हे डोंगरे आहे इकडं. हे कापले वाटतं. तुम्हाला मी आपलं कांद्याचं रोप दाखवतो. हे बघा शेतकरी मित्रांनो, आता हे कांद्याचं रोप आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, त्याला 20 mचा रेनपेप टाकला होता आपण. तुम्हाला मी हे बघा एकदम हिरवगार रोप मित्रांनो. हे बघा तुम्हाला उपटून दाखवतो मी. हे बघा ते खुडलं आहे. इकडं गव्हाचा प्लॉट आहे आपला. इकडे हे कांद्याचं रोप, हे इकडं कापाशीचं शेत आणि हे इकडं तुरीने एक रोपाचा टप्पा. तर मित्रांनो तुम्हाला आपली विहीर दाखवतो मी. पळा. हे बघा गावाचं शेत. आता आम्ही इकडं तणनाशक मारलो होती. बघा गवत नष्ट होत आहे आणि गहू यंदा चांगलाच आहे. इकडं तुरी हिरव्या थोड्या. तुम्हाला विहीर दाखवतो. हे बघा मित्रांनो, इतकं पाणी आहे आज सध्या विहिरीत. इकडं आकडा टाकेले आम्ही. हे पहा, हे देसी जुगाड सिंगल फेज मोटरसाठी. जर हे इकडं अतिरिक्त पाण्यानं गहू पिवळा झाला ते दाखवतो तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो, इकडे गहू पिवळा झाला आहे. त्या गव्हाला आपल्याला मॅग्नेशियम टाकावं लागेल, तेव्हा तो हिरवं होईल. म्हणजे आम्ही पाणी भरल्यावर पाऊस झालता ना, त्याच्यामुळं हा गहू पिवळा झाला आहे. नमस्कार मित्रांनो, तर आपण आज चाललोय हरभरा पेरायला. बघू शकता हे आपलं ट्रॅक्टर आहे. हे बघा कारण की आज येण्याचं उद्दिष्ट हे तुरी सोंगायचं चालू आहे. म्हणजे झाले आता, त्यांना जमा करायचे आहे. आणि तुरीचं पीक चांगलंच आहे. हे डोंगरे कालचे दाखवलं तुम्हाला ब्लॉग. हे बघा तुरी सोंगले आहे. इकडं थोडं गवत जादाच झालं होतं, कारण की याच्यात अंतर जादा झालं होतं. हे 7 फुटावर होत्या. तुम्हाला मी तुरी सोंगू राहील त्यांच्याशी दाखव. हे बघा मित्रांनो, आपण आज तुरीच्या शेंगा खात होतो आणि हेच म्हणजे अलगी टेस्ट आहे. ही तुरीची गंज. हे बघा हे इकडे तुरी सोंगू राहिले. ये देखो ये तुरी काट रहा. क्या नाम है आपका? ए भाई क्या नाम है? विकास. विकास नाम है. कैसा काम है? अच्छा है क्या? अच्छा है ना. अच्छा काम बोल रहा है. हे बघा मित्रांनो, आपण चाललोय आता हरभरा पेरायला. याचा मी गेअर बदलतो. गेअर बदलले ना, हा ह्यो चढ आहे मित्रांनो आपल्या इकडचा. हे असे काही रोड आहे मित्रांनो आमच्या इकडचे. हे बघा आता आपण फायनली वर चढलो आहे. हे रोहित कृषीचं मशीन आहे मित्रांनो. एकदम मस्त चालतं हरभरा पेरताना. आता तुम्हाला मी हरभरा पेरताना दाखवतो. धन्यवाद.